नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू अंतरराष्ट्रीय क्रिकेट खिलाडी दिलीप सरदेसाई हांगेले वळख दितस. दिलीप नारायण सरदेसाई भारताचो अंतरराष्ट्रीय क्रिकेट खिलाडी जावन आशिल्ले. त्यांनी भारताचे राष्ट्रीय पंगडांत बल्लेबाज म्हणून टेस्ट मॅच खेळतले. त्यांनी गोयांत जल्मलालो एक क्रिकेट खिलाडी असून स्पिन बॉलाक बरे खेळ खेळचे भारताचे खिलाडी पैकी प्रमुख जावन असत. त्यांनी 8 ऑगस्ट 1940 इसवींत गोवा राज्याचे मडगावांत जल्मले. तांगेले शिक्षण मडगावाचे न्यू इरा हायस्कूलांत जाल्ले. तांगेल गांवांत क्रिकेट तरबेताक अवकाश नातिल्यान मुंबईक स्थळांतर जाल्ले. त्यांनी विल्सन कॉलेजांत मान्य नायकाले खाल क्रिकेट तरबेत घेतले. दिलीपान पहिले पावटी अंतर विश्वविद्यानिलय रोहिंटन बारिया ट्रॉफींत 435 रन काडचे मुखांतर क्रिकेट वृत्तीजीवन आरंभ केले. त्यावेळार खिलाडी विंचणार समितीचो अध्यक्ष लाला अमरनाथन दिलीपान खेळचे शैली पळोवन तांकां राष्ट्रीय पंगडांत 11वे खिलाडी म्हणून विंचणूक केली. कानपुरांत इंग्लंडा विरुद्ध दुसरे टेस्ट मॅच तांकां खेळूंक मेळ्ळे. उपरांत वेस्ट इंडीज प्रवासांत 5 मॅचांपैकी 3 मॅच खेळूंक लाभले. सरदेसाईन 5 टेस्ट मॅचांत इंग्लंडाचे विरुद्ध एकूण 449 अंक जोडले. न्यूझीलंडा विरुद्ध मुंबईंत डबल सेंचुरी आणि त्वरित शेकडा म्हणून दाखल जाले. ते मॅच भारतान जिंकले. उपरांत त्यांनी वेस्ट इंडीजा विरुद्ध आणि इंग्लंड प्रवास केले. इंग्लंड प्रवासा वेळार लॉर्ड्स मैदानारी त्यांनी घायल जाल्ले. त्या निमित्त तांकां ऑस्ट्रेलिया प्रवास सावन भायर दवरले. त्यांनी 8 ते 23 फेब्रुवारी 1971 इसवींत वेस्ट इंडीजा विरुद्ध किंगस्टन सबीना पार्कांत डबल सेंचुरी काढला. 12 ते 15 मार्च 1965 इसवींत न्यूझीलंडा विरुद्ध मुंबईंत 200 रन काढला. 1 ते 6 एप्रिल 1971 वर्सांत वेस्ट इंडीजा विरुद्ध ब्रिजटाउन कॅनिंगस्टन ओव्हलांत 150 रन. 6 ते 10 मार्च 1971 वर्सांत स्पेनाचे क्वीन्स पार्क ओव्हलांत 112 रन. न्यूझीलंडा विरुद्ध दिल्लीचे फिरोज शाह कोटला मैदानारी 106 रन काढून साधन केला. सरदेसाईन मुंबई पंगडांत 1961 ते 73 पर्यंत 13 वेळा रणजी ट्रॉफी मॅच खेळले. राजस्थाना विरुद्ध 199 रन जोडून जिंकच्याक कारण जाल्ली. तांगेले आखिरचे रणजी ट्रॉफी मॅच मद्रासा विरुद्ध आशिल्ले. गोवा सरकाराचे क्रीडा आणि युवा निर्देशनालय तर्फेन 2009 इसवींत दिलीप सरदेसाई स्पोर्ट्स एक्सलन्स प्रशस्ती स्थापन केला. दर वर्स 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवसाक अंतरराष्ट्रीय पावंडारी क्रीडा स्पर्धेंत भारताचो प्रतिनिधी जावन आशिल्लो गोंयच्या साधकाक प्रशस्ती दितात. ह्या प्रशस्तींत सरदेसाईले कांस्य फलक, प्रशस्तीपत्र आणि 2 लाख रुपये दितात. दिलीप सरदेसाई 2 जुलै 2007 इसवींत देवादीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन दिलीप सरदेसाई हांगेले आठव करता ती
नमस्कार.